सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज 20 ऑगस्ट आहे, आमची 9 मंथ्स वेडिंग ॲनिव्हर्सरी. त्यामुळे हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी माय लव. आणि आम्ही आता घरातून निघालो आणि माऊच्या बस स्टॉपवर थांबलो आहे. माऊ म्हणजे आमची एक मैत्रीण आहे, म्हणजे पेटनेम आहे माऊ. तर तिच्या बस स्टॉपवर थांबलो आता तिची वाट बघत. तर ती येते, मग ती आल्यावर आम्ही इथून निघू. सुंदरनगरला थांबलोय. ही बघा आलेली आहे माऊ. आणि हिला तिच्या बिल्डिंग मधून रस्ता क्रॉस करून या साईडला कसं यायचं ती मला विचारत होती. हे बघा आले आले यांची भांडणं चालू झाली. आता आम्ही टोटल 9 जण आणि एक कच्चा लिंबू, ती 10वी, ती छोटी. तर आम्ही टोटल आता 10 जण इथून मीरा रोड वरून निघालोय कर्जतला जाण्यासाठी, अवी विलेजला जाण्यासाठी. गोटू त्या गाडीतून जातात आणि आम्ही या गाडीत. आता आम्ही 6 जण या गाडीत बसलोय. आता आम्ही फाउंटन हॉटेल क्रॉस केलंय आणि लवकर निघाल्यामुळे आम्हाला ट्रॅफिक नाही मिळालं. आता आम्ही वृंदावनला खायला थांबलोय. डेडिकेशन. आणि ही साडी नेसून आली. मधून निघालेलो आहोत. 1 तास जरा आम्हाला लेट झालेला आहे, त्याच्यामुळे सॉरी. ते काय तुला शिक्षा नाही करणार आहे. नाही, आता समजलं ती सॉरी का बोलली. ती टीचर आहे त्यामुळे ती शिक्षा. सो गाईज एन्जॉय. आता राईट बोलते. फायनली आम्ही अविज विलाला पोचलेलो आहेत. बघा सगळे खुश आहेत आता. बघ डॉगी काय रे, कसं आहेस? पहिला बाहेर आला. अरे मला आपण दोघेच राहिलेलो खाली.
आता आम्ही जेवायला जातो आहे. 3 पर्यंतच आहे जेवण, तर आम्ही थोडी एन्जॉयमेंट थांबवली. थोड्या वेळाने जाऊ स्विमिंग पूलमध्ये, पण आता आम्ही जेवायला जातो. एवढे स्विमिंग पूल मध्ये आले तरी हात धुतोय. क्लोरिनचं पाणी आमच्या ग्रुपमध्ये पूर्ण. हा, ही व्यक्ती आयुष्यात कधीच उपाशी राहू शकते. मीच एकटे जेवढं खाते. हे काय आहे तुझी बायको? टाकून डायरेक्ट गेली जेवायला. एवढी भूक नवरा पण बघत नाही. मार एवढी हायटेड आहे. बरं येतात पाहिजे तिथे. असं करत करत खाली जावा, खालच्या अंगाला जावा. माझी हिरोईन. हा एक चांगला स्पॉट आहे, तो मी तुम्हाला एक्सप्लोर करतो आणि इथे आम्ही थोडे फोटो काढतो, ते तुम्हाला दाखवतो. तिकडेच काय फक्त कंटिन्यू माझ्याकडे पण बघ ना. या मॅडम आहेत ज्यांचं फार्म हाऊस आहे, तर ह्यांच्याकडनं थोडी आपण माहिती घेऊया की या फार्म हाऊसबद्दल. नमस्ते, मी डॉक्टर कविता गंगावणे, आविस विलेजची ओनर बोलते. आमचा इथं कर्जतमध्ये स्टेशनपासून आविस विलेज म्हणून एक 12 किलोमीटर फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस कम ॲग्रो टुरिझम टाईप आहे, रिसॉर्ट टाईप पण आहे. तिन्ही व्हरायटी इथं मिळतात. टोटल माझा 16 एकरमध्ये फार्म हाऊस आहे हा. इथं आम्ही ग्रीनरी जपायचा खूप प्रयत्न केला आहे. यात टोटल 28 रूम्स आहेत आणि 2 मोठ्या डॉर्मेटरी आहेत. सगळे रूम्स AC आहेत आणि आता आधुनिक ज्या सोयीसुविधा लागतात कस्टमर्स लोकांना त्याने त्या ऑक्युपाईड आहेत. 2 स्विमिंग पूल आहेत, 2 रेन डान्स आहेत, वॉटर रोलर, वॉटर बॉल वगैरे. इंडोरमध्ये आमचं कॅरम हाऊस आहे, हाऊजी, स्नेक लॅडर, नंतर टेबल टेनिस आहे. आउटडोअरमध्ये आपला क्रिकेट, नंतर बॅडमिंटन, टेनिस वगैरे. आणि जुन्या पद्धतीच्या आपल्या विट्टी दांडू वगैरे, गोट्या वगैरे काही लोकांना त्या खेळायला आवडतात, तेही आम्ही ठेवलेले आहेत. म्हणजे गावाचा फील आम्ही शक्यतो देतो. विलेज आला म्हणजे विलेजमध्ये आल्यावर कसं की आपल्याला तो गावाचा फील यायला पाहिजे, त्यानुसार आम्ही फक्त 16 एकरपैकी फक्त 5 एकरमध्येच आम्ही ह्या 30 रूम बांधलेल्या आहेत. 30 रूम आहेत. 30 रूम आहेत टोटल. एकाच साईजचे आहेत की वेगवेगळ्या साईजचे? आता आमचे रूम जे आहेत वेगवेगळे आहेत, म्हणजे आम्ही कस्टमरच्या मागणीनुसार आम्ही केलेत. आता जेव्हा ग्रुप येतो मग त्यांना एका रूममध्ये 8 ते 10 लोक ऑक्युपाईड होतील, अशा आमच्या 6-7 रूम आहेत. त्यांना आम्ही विल्ला म्हणतो. नंतर आता जर फॅमिली आले तर म्हणजे कसे 2 नवरा बायको, 2 मुलं वगैरे, असे 4 लोक 5 लोक त्यांच्यासाठी आम्ही मग डिलक्स विला बांधल्याच्या 5 आहेत.
कपल येतात, मग त्यांना थोडासा वेगळा फील पाहिजे असतं म्हणून मग आम्ही वुडन कॉटेजेस 10 बांधले. मग Okay. त्यांना त्या खास कपलसाठीच येतात. मग ते म्हणजे त्याच्यासाठी त्या वेगळ्या तुमच्याकडे बांधल्या. सगळ्या टाईपचे सगळ्या वेगळे टाईपच्या वेगळे व्हिला वेगवेगळ्या आहेत. व्हरायटीचे आम्ही रूम्स बांधल्या. नंतर आता आम्ही पुण्याचे राहणारे, आम्हाला वाडा संस्कृती खूप आवडते म्हणून ते खूप आवड होती म्हणून मग आम्ही आता खालच्या प्लॉटला 1 एकरमध्ये आम्ही जुन्या पद्धतीचे वाडे कसं जागावरच दगड घडवून इमारत करायचे, वाडे बांधायचे, तशा आम्ही त्या स्टोन विला 5 बांधलेल्या आहेत. आमचं फार्म हाऊस एक सांगायचं आहे, आमचं 12ही महिने चालू असतं, पण मोस्टली आमच्याकडे येणारं बॉम्बेचंच पब्लिक असतं, त्यामुळे सॅटर्डे संडे फुल असतं. त्यामुळे थोडासा रेट म्हणजे 2000 पर पर्सन वगैरे असतो, ग्रुपला 1800 पर पर्सन असतो. वीकडेजला थोडे कमी असतात कस्टमर, मग त्या लोकांना आम्ही डिस्काउंटही देतो. जे रिपीट होतात त्यांना समजा तुम्ही 1800ने आलं तर मग आम्ही 1600 पण देतो. 2000 2200ने असेल तर 2000ने 1800ने पण आम्ही देतो. रिपीट कस्टमरला, ज्येष्ठ नागरिकांना आम्ही आमच्या पद्धतीने डिस्काउंट देतो. ओके. आणि कोणी माझ्या चॅनल थ्रू आलं तर तुम्ही त्याला त्यांना पण डिस्काउंट आम्ही तुमचं नाव सांगितलं, आमच्या आता हे तुम्ही आमचं नाही म्हटलं तरी प्रमोशन करणार, ॲड करणार, मग आम्हाला त्याचा तेवढा रेव्हेन्यू मिळणार, मग आम्ही त्यांना डिस्काउंट देऊ. गिर गाय आपल्या, नंतर आपल्या रेग्युलर गावठी गाय, म्हणजे लवबर्ड्स आहेत. आमच्या सरांना कबुतरांची आवड आहे, त्यामुळे कबूतर आहेत, ससा, कोंबड्या वगैरे ठेवल्यात गायचं फील. नंतर स्वान आहेत, बदकं आहेत, राजहंस आहेत. म्हणजे जेवढे करता येईल तेवढं आम्ही थोडे म्हणजे पक्षी प्राणी निसर्ग जपलाय म्हणजे असं. ओके. आणि धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. थँक्यू. ओके. नमस्ते. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.